कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, जय राधा माधव कुंज बिहारी, गोपीजन वल्लभ गिरिवरधारी, जय राधा माधव कुंज बिहारी, गोपीजन वल्लभ गिरिवरधारी। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये, नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया, भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी, कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। सगळ्यांचे स्वागत आसा आयचे भागवत पुराण कोंकणीचे सेशनांतू आमी भागवत महिमामृताचे चर्चे करता आसाची तंतू दोन्ही पार्टांतू दोन्ही अध्यायार आसाचे आमी श्रीमद भागवतमाचे श्लोक सुरवेर आमकां कळोवचे प्रयत्न करूया। बारवा स्कंदांतू बारवा अध्याय 69th श्लोक अस्य श्रीला सुखदेव गोस्वामी गुणगान जाता संतु सुत गोस्वामी तनी तंगल गुणगान करता सची स्वसुख निर्वृत चेतास्तत् व्यूतास्थान्य भाव व्यजित रुचिरलीला कृष्ण सारस्तदीयम् व्यतुनुत कृपया यस्तत्त्व दीपं पुराणम् तमकिल व्रजिनाग्नं व्याससूनं नतोऽस्मि स्वसुख निर्वृतचेतास्तत् व्युद स्थानाय भावो स्थान्य भावो
त्यजित रुचिरलीला कृष्ण सारस्तदीयम् यतनुत कृपया यस्तत्त्व दीपं पुराणं तमखिल वृज्ञि नग्नं व्याससूनं नतोऽस्मि. कोणे म्हणून प्रयत्न करता છો? हरे कृष्ण प्रभु जी. हरे कृष्ण. हाँ, प्रयत्न करता. स्वसुख निवृत्त चेतास्ता द्युदस्ताज्ञ भाव त्यजित रुचिरलीला कृष्ण सारस्तदीयम् व्यतनुत कृपया यस्त स्वदीपं पुराणम् तमखिल वृचिनग्नं व्याससूनुं नतोऽस्मि. हरे कृष्ण. हरि बोल. आणि कोणा काही शंका म्हणून असला? कोणी ट्रान्सलेशन बतावा? ट्रांसलेशन. हरे कृष्ण प्रभु जी. आवाज है. जय. Translation. Let me offer my respectful obeisances unto my spiritual master, the son of Vyasadeva, Sukadeva Goswami. It is he who defeats all inauspicious things within this universe. Although in the beginning he was absorbed in the happiness of Brahman realization and was living in a secluded place, giving up all other types of consciousness, he became attracted by the pleasing, most melodious pastimes of Lord Sri Krishna. He therefore mercifully spoke this supreme Purana, Srimad Bhagavatam, which is the bright light of the absolute truth and which describes the activities of the Lord. Hare Krishna Prabhu. हरि बोल. थैंक यू वेरी मच प्रभु. अति सुंदर जावनु सुत गोस्वामीना गुणगान करता असं कोणाला? सुखदेव गोस्वामीला, व्यासदेवाला पुत्ताला. त्यांनी सांगता असच की ब्रह्मवादी जावनशीला जन्म घेताना ब्रह्मवादी जावनशीला सुखदेव गोस्वामी सुरवेरी एकांत अशील जागेर बैसून प्रार्थना करूक पळयता आशिल्ल्याची कंचे अंतू मुखारसी नतिला. जलेरी मागिरी देवाल ते चंद स्वरूप पळोवन आणि देवा लीले कृष्ण परमात्मा लीले ऐकून त्यांनी भारी खुशी जाता. म्हणून त्यांनी हे श्रीमद भागवतम अमल पुराण जावन श्रीमद भागवतम देवाले लीले रूप तंगेल पूरा कार्य विवरण केलेले श्रीमद भागवतम आमकां सांगून दिलेलं आसा म्हणून या श्लोकांतू सांगता आसाची. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम राम
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा पूर्ण पुरुषोत्तम जावन श्री कृष्ण परमात्माला चरणारविंदांत नमस्कार करून गुरु महाराजाला कृपा मागून घेऊन पूरा मालगड जावन श्री वैष्णवी तंगेला अनुग्रह मागता असं सगळ्याला प्रार्थना मागता असं या योगु सर्वश्रेष्ठ जावनशील योगमणी आता व्यासासन अभय सुनो गुणगान कोरचे श्रीमद भागवतम अभगेंतु तंतुई कोणाल गुणगान कोरचे साक्षात श्रीला सुखदेव गोस्वामी गुणगान श्रीमद भागवतम अमका दिल्लले सुखदेव गोस्वामी तंगेले गुणगान तज्जे के होड कस अस योग्यता ना सुपुरो जलेरी भाग्य मिळू का श्रीमद भागवतम होते सांगू का आणि त्या ऐकूचे का आणि ते तयार करू का कृष्ण भावनामृतांतू श्रीला प्रभुपाद स्वाम्याला कृपामितीन मात्र असल योग मिळाले म्हणून सांगत नामुंजलेरी या भौतिक प्रपंचांतू कसले पुणी कोरनो थैयंगा बोनु कोरनो असता शिलेची पूरा वारांतू तिनी चारी दिसू कृष्ण भावनामृतांतू केदनाय ऐकूचे सौभाग्य मस्त वरिष्ठ जावनशील वैष्णवी तंगेला कृपामितीन मात्र मिळचे तनी परिपूर्ण जावनु तंगेल समय श्रीमद भागवतम भगवद्गीता चैतन्य सरितामृत असल पूरा पुस्तक शास्त्र शिक्कुन आचार्य तंगेल कथा ऐकून आमगेल मुखारी प्रस्तुत करू प्रयत्न करता असायची पळोचे गेलेरी 40 मिनिट जव 1 घंटे क्लासेस पुरो ताजी कतिरी अपास कृष्ण परमात्मा लीला ऐकूचे प्रयत्न करताची तयार करू प्रयत्न करताची तंगेल पूरा अनुग्रहान मात्र आमका केदनाय असल पुराणाच विषय ऐकूचे का अवसर मिळता असं फुल्ली 2 सेशनांतू अर्ग्रेस गीता प्रीती माताजीना नित्यम भागवत सेवया ताजी विषय सांगिल असं कसं सांगिल त्यांनी अति सुंदर जावन विवरण केलेलं असं आवा शेअर करू पळयत प्रयत्न करता तुमका तंतुले एक श्लोक माताजीन कळला ते सुखदेव गोस्वामी का गुणगान कोरनुई असतंतु श्लोक दिसतास म्हणून लिखता 1 स्कंद 1 अध्याय 3 श्लोक निगम कल्पतरोर्गलितं फलम् निगम कल्पतरोर्गलितं फलम् सुखमुखादमृत द्रव संयुतम् सुखमुखादमृत द्रव संयुतम् पिबत भागवतं रसमालयम् पिबत भागवतं रसमालयम् मुहुरहो रसिका भुवि भावुका मुहुरहो रसिका भुवि भावुका निगम कल्पतरोर्गलितं फलम्
सुखमुखादमृत द्रवसंयुतम् पिबत भागवतं रसमालयम् मुहुर्मुहुः रसिका भुवि बाहुका. कोणाके मूळ वाशस्वय यस माकी. निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि बाहुकाः. हरे कृष्ण. हरि बोल. कसं विवरण करता सचंगा सर्वश्रेष्ठ जावनशील वेद पुराणांतू अति सुंदर पूर्ण रूपारी मेच्युअर जलल फल कसलं श्रीमद भागवतम. त्या श्रीमद भागवतमाच्या रुची कशी अनिके चढ जात असं इति म्हणल्यारी कीरू जावनशील सुखदेव गोस्वामील ತಂಗೆಲ ಮುಖಾರವಿಂದ ತುಕುನು ಅಮ್ಕ ತಜ್ಜೆ देवा लीले कृष्ण परमात्मा लीले ऐकूचे म्हणता असं. त्यांनी कसं केला मलेरी तंगेल चोंची वचून त्या श्रीमद भागवत मला केला. आम्ही रुक्कारी आंबू मिळतना पुढे आज सांगत शिलो ताके सनू एक वोट लागले नसता त्यांनी सांगता किरान खेळल रहता भारी रुच असता उड्डो नागता म्हणून सांगता आची कुठल्या वासरी तुकून बापम सांगता असता उग्या हाड्यांगा हांव कटकोन दिता सकट बैसून खायची खावची फुडे देवा देवरियाची त्या रुची आंबो आम्ही खाताना आमकां कितली खुश असता ताजे काही कितली की वांटेन रुची असता आम्ही श्रीमद भागवतम ऐकता ते रुची आमकां सुखदेव गोस्वामीन दिल्लेलो आसा. आयच्या सेशनांतू आम्ही 5 नमुन्यार विभाग केल्लो आसा. एक सुखदेव गोस्वामी त्यांनी वृंदावनांतू कृष्ण परमात्माला आणि श्रीमती राधाराणी लोटू कशी आईल तांगेले सहवास कशे आशिल्ले म्हणलें. दोन्हीचे सुखदेव गोस्वामीला जन्म धनच स्कंदांतू 3 अध्याय 28 वर्सांतू सांगिल्लो आसा. तिन्हीचे सुखदेव गोस्वामीन श्रीमद भागवतमा परम वैष्णव जावनशील शिवाल मुखारविंदा तुकून ऐकलेलो आसा. केदना पार्वती देवीक सांगून दितालो. मागिरी कडेर जावन सुत गोस्वामीला सुखदेव गोस्वामीला गुणगान करचे. तशी आयचे विवरण करूक आमकां प्रयत्न करूया. द्वापर युगांतू कृष्ण तंगेले अंतरंग शक्ती जावन आशिल्ली श्रीमती राधाराणी लोटू हे प्रपंचांतू येता कसं लेका लीली करूक. त्या वेळारी श्रीमती राधाराणी म्हणके गोलोक वृंदावनांतून येवचे फुडें म्हाका वृंदावनांत वाचूं का म्हणून. तशी तिगेल खातीर अति सुंदर वृंदावन गोलोका आशिल्वरीची अंगा या प्रपंचांतू देव सृष्टी करता. तेन्ना श्रीमती राधाराणी लोटू एक अति सुंदर जावन आशिल्ले किरो असता तोता हिंदींतू
त्या किरू तिगेल्या धावतान बैसून आसता. ताका केदनाय कसं करता म्हणल्यार श्रीमती राधाराणी ताका खावचेक हातान तूं तांबडे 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 डाळिंबाची बी दिता. त्या चोंची लागून एकक एकक कोण खात आसता. तेन्ना खात आसतना श्रीमती राधाराणीक भारी खुशी जाता. श्रीमती राधाराणी सांगता, पळय सुका, तू कृष्णा कृष्णा म्हण. तेन्ना तोच म्हणटा कृष्णा कृष्णा. भारी खुश जाता राधाराणीक. अपास म्हणटा कृष्णा कृष्णा. तेन्ना तो कसं करता, अति सुंदर जावन तशीच अनुकरण करूंक पळयता. कृष्णा कृष्णा. तेन्ना कृष्णा नांव ह्या सुकाक केदनाय सांगची तशी श्रीमती राधाराणी करता. कृष्ण परमात्माला ह्या प्रपंचाची लीली जावन तांणी मागशी वतना श्रीमती राधाराणी कृष्ण परमात्मा ह्या प्रपंचातून वृंदावनातून मागशी वतना तांणी ह्या किराक हांगा सोडताची. जाल्यार एक सांगता कृष्ण तांकां ह्या किरा लेगीत, तूं हेंचे प्रपंचांत बेसून श्रीमद भागवतमाचे प्रचार कोरका, सांगू का म्हूण, रिसायट कोरका म्हूण. ते आयकून घेवन ह्या किरो श्रीमद भागवतम खंय आसता म्हूण सांगून सोदून वता. आमी सुरवेरी श्रीमद भागवतमान तूं सूर जातना पळोवचें आसता मस्त पंता. श्री सुक उवाच. तंतु श्री म्हणलेल्या श्रीमती राधाराणी आणि सुका म्हणलेल्या सुखदेव गोस्वामी. कोण त्यांनी आमकां श्रीमद भागवतम सांगून दिला परीक्षित महाराजाक मुखांतर. आमी पळोवनास पुरो पूर्ण जावन आशिल्ली 12 स्कंद श्रीमद भागवतमान तूं श्रीमती राधाराणीला उल्लेख बिलकुल दिनी एक कडेन सोडून तेवय गुह्य जावन दिल्लेले इनडायरेक्टली म्हूण येता एक कडेन दिल्लेलो आसा. शेअर करूंक प्रयत्न करता. धंच स्कंदांतु 30th अध्यायांतु 28 श्लोक. अन्याराधितो नूनं भगवान् हरिरीश्वरः यन्नो विहाय गोविंद प्रीतो याम अन्यग्रह. उनके कावा ना म्हणजे डायरेक्टली ट्रांसलेशन वजी येतं. हरे कृष्ण प्रभुजी. Yes. अन्याराधितो नूनं भगवान् हरि ईश्वरः यानो विहाय गोविन्द प्रीतोऽयम् आनायतः. हरे कृष्ण. ताजी ट्रांसलेशन वजी ताचो कोणी हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खंडित जावनो हे विशेष गोपीन
सर्व दिव्योत्तम पुरुष जावन आशिल्लो गोविंदाले आराधने अत्युत्तम जावन केला. तिगेले आराधने संतृप्त जावन आमक सगळ्यांक सोनू तिका एकलिकची गुप्त जाग्यारी घेऊन गेल्लो हो तो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो या श्लोकांत तो उल्लेख केलेला असा श्रीमती राधाराणी नाव काढतील गोपीले मुखांतर. त्यानंतर परिपूर्ण जावन आशिल्ले भगवद्गीतांतू खई श्रीमती राधाराणी नाव भागवतमंतू खई श्रीमती राधाराणीला नाव काण इतिमितिन काणी श्रीमती राधाराणी नाव कळल कूडले या सुखदेव गोस्वामी तोता जावन आशिल्ले सुखदेव गोस्वामीले खंट गदगद येता आणि तांकां त्या श्रीमद भागवतम सांगूक जायना. सुखदेव परीक्षित महाराजाक ಒಟ್ಟು 7 दीस आशिल्ले या श्रीमद भागवतम आयकुचेक आणि तितले भितरी तांकां ते ज्ञान आणि देवा लिहिले सांगून सांगचे प्रयत्न करचे खातीर त्यांनी श्रीमती राधाराणीला विषय काडची म्हणून. या सुका जावन आशिल्ल्या श्रीमती राधाराणी कीरो वृंदावनातून कृष्ण परमात्मा तांगेले लीले समाप्त करून वत्ताची खई कृष्णाले लीले विवरण आसा थंय सोदून वता. खंय आसा बा श्रीमद भागवतम सांगता आसाची कृष्णा लिली खंय सांगता आसाचे बा म्हूण सांगून एक रुखार तुकून अन्य रुखार एक जाग्यार तुकून अन्य जाग्यार वता आसता. कडेरी सीधा पावतात आनी एकाम्रवनांत भुवनेश्वर आशिल्ल्या परम वैष्णव जावन आशिल्ले शिवाला जागेरी घरखड थंय कसं करतास म्हळ्यार शिव पार्वती माताक श्रीमद भागवतमाचे लीले सांगतास आणि पार्वती माता ते ऐकत आसाची. सुका एवनो हे आशिल्ले आंब्या रुखार बसता. कृष्ण कथा जत्तास न्हय शिवाल मुखांतर आमकां आयकुचेक अवसर मेळटास म्हाका आयकुया म्हण सांगून थंय बसता रुखारी. रुखार बसतना पळयतास की पार्वती माता शिवा सांगतना म्हूण आयकतास. कीरू पळय कसं आयकता तशीच करूंक प्रयत्न करता. येदे वेळान पार्वती माताक श्रीमद भागवतम आयकता आसतना न्हीद येता. तेन्ना शिव दोन्ही स्कंद सांगता आशिल्ल्याची पार्वती माताक तांचे स्कंद आयकुचेक मस्त तात्पर्य आशिल्लें. दोन्ही स्कंद सांगतना ती न्हीद पडता. ते न्हीद पडलेले कूडले रुखार बशिल्ले आंब्या रुखार बशिल्ले सुका म्हूण सांगता आसता. ते आयकून शिव दोळ सिम्मी करून श्रीमद भागवतम सांगतास. ताका पुरा उत्तर म्हूण सांगून सुका ताका आयकलेले वर दिसता. तो लेखता पार्वती आयकत आसा म्हणून. थोडे वेळान दोळ सोडून पळयतना अशी दिसता की पार्वती माता न्हिदोन आसा. हो कोण बा तेन्ना म्हणता आसा श्रीमद भागवतम सांगतना. पूण अशी तशी पळयतना आंबे रुखारी
सुख बैसमस एक किरो आणि करत असं त्या पळोनु भारी आश्चर्य त्या शिवाक चैतन्य चरितामृतांतू मध्यलीलांतू एक श्लोकाच्या विवरण दिवचे असता त्यांनी ते दाखवचे एक प्रयत्न करता दिसतस की ते स्क्रीन चैतन्य चरितामृत मध्य लीला 24th अध्याय 313 श्लोक अहं वेद्मि सुको वेति व्यासो वेति न वेति वा भक्त्या भागवतं ग्राह्यम् न बुद्धया न च तीकया कोणी म्हणून प्रयत्न करताच म्हणता अहं वेदी मसुखो वेति व्यासो वेति न वेति वा भक्त्या भागवतं ग्राह्यं नो ना बुद्ध्या न काचिकेया इकया थैंक यू बच्ची ओके इकया वह तीकया ये तीकया ट्रांसलेशन बतावा कोणी सांगू जय May Lord Shiva said, I may know Sukadeva Goswami, the son of Vyasadeva may know, and Vyasadeva may know or may not know Srimad Bhagavatam. On the whole, Srimad Bhagavatam, the spotless Purana, can be learned only through devotional service, not by material intelligence, speculative methods, or imaginary commentaries. Thank you. शिव सांगतास कसले म्हाका सुखदेव गोस्वामील गुर्तसो पुरो व्यासदेवाल पूज जावन आशिल्ले तशीची व्यासदेवाल गुर्त जावन असो पुरो श्रीमद भागवतम गोत्तसो पुरो नाम गोत न जाव पुरो जाल्यारी श्रीमद भागवतम म्हणलेले हे अमल पुराण केदन शिकू जाता आमक परिपूर्ण भक्ती असला मात्र शिकू जाता भौतिक इंटेलिजन्स या आम्ही कसला स्पेक्युलेट करून आमका श्रीमद भागवतम शिकून काढू जायना भक्तीय मुखांतर मात्र तज्जिकतीची याची श्रीला प्रभुपाद स्वामीना कृष्ण भावनामृतांतू एत्तन मस्त पंत सांगू अस तुमगेले श्लोक वाचचे जे श्लोक सांगचे करचे भौतिक दृष्टी तुकून पळोवचे नज भक्ती मुख्य म्हणून तागेले भाव मुख्य ते श्लोक सांगच्यान तू चुकून सांगू पुरतो जेव ती ताजे थोडे प्रोनाउन्सिएशन ते जेवचे पुरो जाल्लेरी ते खंयची भावार सांगिल आस म्हण पळोवका म्हणून श्रीला प्रभुपाद स्वामीना 4 नियम दिल्लेलो आसा कसो नियम नो इलिसिट सेक्स नो इंटॉक्सिकेशन नो गॅम्बलिंग एंड नो मीट ईटिंग इत्तिमितीन हे 4 नियम दिल्लेलो आसा बिकॉज ते 4 पिल्लर्स धार्मिक जावन आशिल्ल्या 4 पिल्लर्स जावन आसता त्या पिल्लर्स फॉलो करचे खातीर ह्या 4 नियम करूका ते करतना ताज्यो टूची शुद्धीकरणाक आमगेले भाव कृष्ण भावनामृताल
तो एवचे ते कृष्णा खातीर प्रेम येवचे खातीर आमी केदनाय कृष्णाले नाम जप कोरका. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हांगा परम वैष्णव जेव्हा श्री शिव सांगतास, हो हे किरू ऐकतस मू ताका धांवडयलाय थंय तूं न्हू हो सांग तूं न्हू म्हूण सांगू न्हू. थंय धांवडयतना ते किरू सीदा बद्रिकाश्रमा वता. बद्रिकाश्रमा वतन कसो दिसतास थंय व्यासदेव तागेल्या बायलेक सांगून दितास जबालील दुवे वार्डी कोण घेतिले त्यांनी तांकां सांगून दितास की श्रीमद भागवतम आणि भायला कोरनो श्रीमद भागवतम ऐकतास. त्यांनी एक कीर कसं करता सीधा तिगेल्या तोंडा भितर वता आणि तेतून सुखदेव गोस्वामीले जन्म तिगेल्या उदर पोटात तिगेल्या बुंबातून जाता. हे श्रीमद गौर गोविंद स्वामी महाराजांना तांगेल्या भुवनेश्वरा लेक्चरान सांगिल्लें आसा हे विवरण. श्रीला प्रभुपाद स्वाम्यान सुखदेव गोस्वामीले जन्मा विषय 9वा स्कंदांतू 21st चॅप्टरांतू 25th वर्स त्या परपटांतू श्रीला प्रभुपाद स्वाम्यान सुखदेव गोस्वामीला जन्माविषयी सांगितलं. कसं सांगत म्हणल्यार व्यासदेवाना जाबाली मुनील दुवेक वार्डीक करून जाताची दोग्गय व्यासदेव आनी ती मस्त ऑस्टेरिटी करताची चरडू जेवचेक मस्त काळा नंतर ती गुरबीण जाता म्हणून आणि गुरबीण जाताची 16 वर्स ते चरडू भायर येना पोटातून. तिगेला त्याच्या चरडाल आन जावन आशिल्ले व्यासदेव सांगता पुता तू भायर यो जाल्यार भितर पूत म्हणटा ना ना हांव येना भायर येयलेर हांव ह्या प्रपंचांत आशिल्ले माया ओटू सिरकून पडता म्हूण सांगून ते चरडू पोटातून भायर येवचें आयकना. जाल्यार व्यासदेव सांगता जाल्यार तूं हुस्को कांय कळनाका हांव पळोवन घेता त्या पुरा. जाल्यार चरडू सांगता तूं अन्नाल वर्शील मोग म्हाका दाखयले लाय जाल्ले बायलेले गी तुका तितले मोग आसा जाल्यार हांव भायर येना इत म्हणल्यार हांव माया पडता म्हणल्यार खंडीत ह्या प्रपंचांत आयले री म्हूण सांगून येवचेका आयकना. आनी व्यासदेव कसो करता म्हणल्यार सीधा द्वापर युगा जल्लाल मितीना द्वारका वचून कृष्णाक वचून म्हणटा कृष्ण परमात्मा अशी अशी आसा म्हगेले चरडू पोटातून येवचेका आयकना तेंची तुगेले कृपा जाय आमकां म्हूण सांगता. तेन्ना कृष्ण भायर सरता जाबली मुनील व्यासदेवाल कडेन भायर सोरून जाताची पोट्टा आशिल्ल्या चरडाक सांगता चरडा तूं हुस्को काणका तुका हांव पळोवन घेता तूं भायर यो म्हूण सांगता. आनी कृष्ण थंय तुका वता. चरडाल जन्म जाताची सुखदेव गोस्वामीले तांणी केदनाय ब्रह्मवादांतू आसताची तेतून सीधा तांणी एक वनांत वताची. त्या वेळार आनू व्यासदेव आशिल्लो आनू तांकां आपयता आसता यो रे पुत्ता तूं वचूं नाका तशी सोडू हांग्यो म्हूण सांगून आपयता. पूत आयकना सीधा उठोवन सादारण चरडा वरी सान्न म्हणून न्ही 16 वर्स आशिल्लो एक युवा रुपारी सीधा वता आसता. तूं तुका आपयता हे पुत्ता
वचू नकरे यो रे कोणी काही ऐकपणा ताजे तेवना तुकून ताजी एको मात्र ऐकवत पुता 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 ते मस्त बेजारार येवन मागशी व्यासदेव तगेल गुरुकुला येवन थंयची पुरा तगेल शिष्याक दोन्ही अति सुंदर श्रीमद भागवतमाचे विवरण दिता असता तंतुले शिक्किले चेडुवा सुखदेव गोस्वामी नशील ते वनांत वतना हे दोन्ही श्लोक तांणी सांगूक प्रयत्न करता आसतशी हांव ते श्लोक शेअर करूं पळयता राव तिन्नी स्कंदांतु दोन्ही अध्याय 23rd श्लोक यस की अहो बकीयं स्तनकालकूटं जिघांसयापाययत् अपि अप्यासदिद्वि लभे गतिं दात्री उचितां ततोऽन्यं खं वा दयालुं शरणं व्रजेमे कोणी सांगू कृष्ण पावताज की हरे कृष्णा प्रभु जी। हरे कृष्ण संगीत प्रभु जी। यस अहो बकीयं स्तनकालकूटं जिगांसयापाययदप्यसाध्वी लेभे गतिं दात्युचितां ततोऽन्यं कं वा दयालुं शरणं व्रजेम। हरे कृष्णा। हरे बोल कोणाकी अनेक इंटरेस्ट पाविल असेल सांगू का आणि सांगितलं प्रभुजी ट्राय करतो प्रभुजी। यस अहो बकीयं स्तनकालकूटं जिगांसयापययदप्यसाध्वी लेभे गतिं धातृचितं ततोऽन्यं तं वा दयालुं शरणं व्रजेम। हरे बोल हे श्लोक देवाला ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ವಿಷಯ ಗುಣಗಾನ करता असं ಅಂತೂ हे श्लोक ऐकलं ಕೂಡಲೇ सुखदेव गोस्वामीक तेगेले मन चेंज जाता इतमितीन चेंज जाता असं हे पोतनाल काणी आमकां पुरा गोत्त आसा ते असुराणी जावन आशिल्ल्या पोतनाक खंयची स्थान दिल्ला देवान अम्माल स्थान दिल्ला या श्लोकान त्या विवरण जाता आसा कसं करू येईल ती कृष्णाक कंसाल आदेश प्रकार जीवश मरवयली कशी जीवश मरवयली तिगेल स्तनांतू कालकूट विष लागून कृष्णाक पिवच येयली कृष्ण त्या पियून तिगेल जीव तंडून घेता आणि तिका अम्माल स्थान दिता आमकां दिसू पुरो कितले सान कार्य पळय कशी तिका अम्माल स्थान दिवचे कृष्णान आमकां शिकोवन दिता अशें की कितलेय वायट आसूं एक व्यक्ती येदे तांगेल भितर चांगूण असलेली ते होड करून कृष्ण दाखयता आमकां तू एक पाठ हे मेळटास की आमी सानू सानू कार्यांतू ताणी तशें केलें जमना रे सकलो वर्स त्या व्यक्तीन म्हाका सपोर्ट करून हांगा व्हेल्ला थंय व्हेल्ला अशी केला तशें केला जाल्यार एक चुकी केल्ले ते एक चुकी मात्र आमकां होड जावन दिसता आनी ओपास आमकां पळय इतली वर्स तो आमी गेलो तूं लायक करून आशिल्लो काल तशी केल्ली पळय ताणें ते मात्र आमी सांगताची ते नेक्स्ट टायम सांगतना इतली वर्स लायक करून आशिल्ली म्हणाची इतली वर्स मी गेलो टासून ताणी तशी केली पळय म्हणटाची ते मनुष्य जन्मांतू या कलियुगांतू आमकां मेळचे एक वायट बुद्धी ते
आम्ही कृष्णाला असल उदाहरणातून वैष्णवात गेले कृपा आम्ही पळो का वैष्णवात नेमकं शिकोच कसं कसं गुणच पण पळते व्यक्ती वैरी आणि त्या श्रीमद भागवतम कृष्णाला नाव कडचे प्रयत्न करायच करे तागेल वाईट पळो नकाची तो या करत असं तो या करत असं ती या करत असं म्हणाल पळो नकाची कृष्णाला नाव कडताना आपणितले तांगेले जीवनान तू प्रगती जाता कृष्ण भावनामृतान तू म्हणाला आमका शिकवून दिता असाची दोन्हीचे श्लोकांत त्यांनी सांगता असच की 10th canto 21st chapter पंचा श्लोक पीडम नटवरवपु कर्णयो कर्णिकारं बेभ्रात वास कनक कपिशं वैजयन्ती च मालाम् रंध्रार्वेणुरधर सुधा पूरयो गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशात् गीतकीर्ती कोणाके संकमनस्वे हरे कृष्ण प्रभुजी सांगू येतो प्रभुजी यस वर्हापीडं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रत्वासः कनककपिशं वैजयन्तीं च मालां रन्ध्रान् वेणोरधरसुदया पूरयन् गोपवृन्दैः वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशत् गीतकीर्तिः हरे कृष्णा हरे कृष्ण ये श्लोकांतू या श्लोक ऐकताना सुखदेव गोस्वामीक तेद्दोळता आशिल्ले ब्रह्मवाद देवाक रूप ना म्हणलेले इम्पर्सनलिस्ट जावन आशिल्ले सुखदेव गोस्वामीक देवाल रूप पळोवन कितले सुंदर जावन सांगिल्लें आसा बर्हापीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारम मोर पंख घालन आशिल्लो तो देव अति सुंदर जावन आशिल्लो तो देव कान्नान तू कर्णिकार फूल घालून दवरून घेतला आणि पील रंगाच्या हळदू रंगाच्या वस्त्र घालून घेतला गळ्यांतू वैजंती ते अति सुंदर जावन आशिल्लें रूप पळोवन आयकून तांगेले साक्षात मुख कृष्णाल रूप दिसता तांकां कसं करतास कृष्ण पुरा गोपवृंदालोटू वनांतू तांकां घेवन वतास कशी वतास नंतस तांगेलोटू गोपवृंदालोटू आणि तांगेले ಒಂಟಾರಿ ರಂಧ್ರಾರ್ ವೇಣೂರದರ ಸುದಯ ಪೂರಯನ್ ಗೋಪವೃಂದ कशी वतास कोळ घेवन वंटादवरनु ते वाजितास आणि पुरा गोपातांनी कृष्णाल गुणगान करतास ते रूप तांगेल मुखार दिसता ऐकलं लेची कसं करता सुखदेव गोस्वामी थंय तुकून सीधा मागशी तागे अन्नाला येता व्यासदेवाले येवन पूर्ण भागवत शिकूक प्रयत्न करता तंतु एक श्लोक सांगिल्लो आसता श्रीमद् भागवतम 1 स्कंद 7 अध्याय 8 श्लोक ससमितां भागवतीं कृत्वानुकर्म्य कृत्वानुक्रम्य छात्मजं सुखम् अद्य
पयम आस निवृत्ती निरथम मुनी. कोणी म्हणतावे या? म्हणून गुरु प्रभुजी. Yes, ma'am. ससहितां भगवतीं कृत्वानुकर्म्य चात्मजं शुकमध्यापयामास निवृत्तिनिरतं मुनिः. हरि बोल. कोण ट्रान्सलेशन होता? Vajva, the great sage Yes. Vyasadeva, after compiling the Srimad Bhagavatam and revising it, taught it to his own son, Sri Sukadeva Goswami, who was already engaged in self-realization. जय. हंगा या श्लोकान सांगतास की व्यासदेव श्रीमद भागवतम बरयताची स्ವಂತ ಪುತ್ತಾಕ सांगून दिता असं म्हणून श्रीमद भागवतम अंश. त्यानंतर सुखदेव गोस्वामीन सांगू असं संचे स्कंदांतो संच स्कंदांतो 14th chapter अंतो 9th वर्ष सांगताना श्रीमद भागवतमान सुखदेव गोस्वामी सांगतात मका अन्नानंतर नारद मुनीन आणि महर्षी देवालान मक्के सांगून दिलेलं असं श्रीमद भागवतम. चित्तेत महाराजाला विषय चर्चा करताना आज उल्लेख येऊचे असं अशीची यांची हंतो सिद्धांत सरस्वती ठाकूर श्रीमद भागवतम हा विषय की खै जेवो या श्रीमद भागवतम कसले कोणी कारणान ना म्हणजलेरी अपास कोणाले व्यासदेवाल जे तसल मुखारविंद तगून अपास ते रियपेर जाता म्हणाला सांगितलं असं. आणि तो एक लिस्ट दिलेला असं कसला कोण कोण श्रीमद भागवतम सांगून दिलेलं ते शेअर करू का प्रयत्न करता. दिसतास की स्क्रीन आ रही? Following is the list which shows when Srimad Bhagavatam was spoken by various speakers at various times. Krishna Paramatman, Brahma, Vishnu, Shiva, Lakshmi या काही उल्लेख असतात स्कंद पुराणांतून. तशीच नारायणान ब्रह्मा सांगून दिलेला आहे. श्रीमद भागवतम उल्लेख दिलेला असा. ब्रह्मान नारद मुनीक सांगून दिलेला आहे. नारद मुनीन व्यासदेवा सांगून दिलेला आहे. व्यासदेवान कंपाइल केलेला जे मागिरी व्यासदेवान सुखदेव गोस्वामी सांगून दिलेला आहे. श्लोकाचे रेफरन्स दिलेला असा. तशीची सुखदेव गोस्वामीन परीक्षित महाराज सांगून दिलेला रेफरन्स दिलेला असा. सुत गोस्वामीन सौनक ऋषी प्रभुजी बरे लिस्ट आयला हे नावाचे येणी लिस्ट दिसता ना ओपन जाईनी. Stop sharing. एक मिनिट. आता दिसते की वही प्रभुजी दिसता. सुरवेरचंतु कृष्णान ब्रह्मा का विष्णू का शिवा लक्ष्मी का स्कंद पुराणांत उल्लेख दिलेला असता. नारायणान
ब्रह्माक सांगून दिलेलं आहे. तर श्रीमद भागवतम कंची वर्षसा दिलेलं आहे म्हणाले उल्लेख दिलेला सांगा. ब्रह्मान नारद मुनी सांगितल्या श्रीमद भागवतम. नारद मुनीन व्यासदेवाक सांगून दिलेलं आहे. व्यासदेवान ते श्रीमद भागवतम कंपाईल केलेलं आहे. व्यासदेवानं सुखदेव गोस्वामी सांगून दिलेलं आहे. सुखदेव गोस्वामीनं परीक्षित महाराज सांगून दिलेलं आहे. सुत गोस्वामीनं सौनक ऋषीक सांगून दिलेलं आहे. परीक्षित महाराजानं उत्तराक सांगून दिलेलं आहे. बृहद भागवतामृतांतू 1.1.18. संकर्षणानं 4 कुमारात सांगून दिलेलं आहे. 4 कुमारातांनी संख्यायान मुनीक सांगून दिलेलं आहे. संख्यायान मुनीनं पराशर मुनीक आणि बृहस्पतीक सांगून दिलेलं आहे. पराशर मुनीनं मैत्रेय मुनी सांगून दिलेलं आहे. मैत्रेय मुनीनं विदुरा सांगून दिलेलं आहे. बृहस्पतीन उद्धवा सांगून दिलेलं आहे. उद्धवानं द्वारका थै तुगुन ತಂಗೆಲ್ ರಾಣಿಯ ತಂಗ್ सांगून दिलेलं आहे. सल पूर विवरण श्रीमद भागवतम अंतनी विंगड पुराण ಅಂತ शिला हे अध्याय अंतू सांगून दिलेलं असं. आम्ही अंगा कथाक विराम देवचे प्रयत्न करूया. वापस जस्ट रिकॅप करता असं पॉइंट्स सुरुवातीला मी चर्चा केल्या. वृंदावनांतू कृष्ण परमात्माने श्रीमती राधाराणीला येऊन ತಂಗೆಲೊಟ್ಟು ಸುಖ ಮಳಲ ಹಿರಾಕ ಅಪ್ಪೋನಳಲ आणि तका आदेश दिलेला की आणि मग शिवताना या प्रपंचाची लीलक कंप्लीट करणं की श्रीमद भागवतम ऐकूचे का आणि म्हणून प्रयत्न कर का म्हणून दोन्ही पॉइंट आम्ही चर्चा केली की श्रीमती राधाराणीला विवरण सुखदेव गोस्वामीन काणीची इत्ती म्हणलेरी म्हणाला चर्चा केल्या. शिवान पार्वतीक सांगून देताना सुखदेव गोस्वामीक सुख म्हणाल त्या पक्षी खीराक ऐकूचे का अवसर मिळले श्रीमद भागवतमाचे. मगिरी शिला सुखदेव गोस्वामी जन्म व्यासदेवाला पोतू जाऊन अशी त्याची चर्चा केल्या. सुरवेरी श्लोकांतू सुत गोस्वामीनं सुखदेव गोस्वामीला गुणगान केलेलं आम्ही चर्चा केलं. अशी अनेक गुणगान असं सुखदेव गोस्वामीला श्रीमती राधाराणी कृपानं आमका सुखदेव गोस्वामीला विषय कळूक अवसर मिळाला असं. आम्ही केदनाय फुडली महिनो दामोदर महिन्यांतू म्हणू आशिले कसं म्हणता आशिल्याचे आम्ही दामोदर महिन्यांतू नमस्तेस्तु दाम्ने स्फुरदीप्तिदाम्ने त्वदीयोदरायात विश्वास्य दाम्ने नमो राधिकायै प्रियाय नमो अनंतलीलाय देवाय तुभ्यं. कसं म्हणतं असं श्रीमती राधाराणी का होगळसीत असं हे दामोदरा तुका हा प्रार्थना करत असं तुका मुखार यावा साष्टांग नमस्कार करत असं इथं म्हणल्या ऋतू श्रीमती राधाराणीला अति प्रिय जावन आशिल्लो. आणि केदनाय सकाळी आम्ही देवाला ऑल्ट्रा मुखारी फर्स्ट सांगचे आसा परंतु 5 वर्ष शिला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर दिलेला गुरु अष्टक मानतो. श्री राधिका माधव योरपार माधुर्य लीला गुण रूपना प्रतीक्षण स्वादना लोलुपस्य वंदे गुरु श्री चरणारविंद. कसं म्हणतं असं सांगा. वंदे गुरु श्री चरणारविंदम. गुरु कृपा नतील आम्ही कसले कोर्ण प्रयोजन ना. आय ऑफर माय हंबल ओबिसेन्सेस वंदे गुरु श्री चरणारविंदम. तांगेल चरणारी आम्ही प्रार्थना करता असाची.
कसं प्रार्थना करता सची आमकाही गुरुल मुखारविंदात कोण अति सुंदर जावन आशिल्ले श्री राधिका माधव गोर पार माधुर्य लीला गुण रूप नाम श्रीमती राधा राणी है आणि माधवाला ते रूप ते तंगेले लीले तंगेले ते कॅरेक्टर ते पुरा आमका ऐकून मना करून दिवचे प्रयत्न करयाची आम्ही प्रार्थना करताची त्यांचे आमका पास पुरा वैष्णवा तंगेले कृपा मागून घेऊया तंगेले मुखारविंदात कोण आमका ऐकूचे की अवसर दिल्लेले आमका भारी व्हड योगू म्हणून सांगून हांगा विराम दिता आसा वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णववृंद की जय डिवाइन ग्रेस श्रीला प्रभुपाद की जय कसले चुकी जल्ला म्हण सांग आस म्हणजे शम कोरका चलतितले कसा तंतुतिल्ला पुस्तकांतू त्या अशीच प्रसन्न करू प्रयत्न केलेला आसा जाल्यार येता येता जावनच पुरो म्हण सांग म्हणून हरे कृष्ण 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 हरे हरे हरे